जे काही हवंय ते ZEE5 ऍप वर ZEE5 ऍप डाउनलोड करा आणि फ्री मध्ये पहा केव्हाही कुठेही. मनवा काय हसायला काय झालं? आईचा फोन होता. काय म्हणतायत त्या? काय नाही, नेहमीच आई बाबा काय करतात ना, नेहमी छोट्या छोट्या गोष्टींवर भांडतात आणि मग मला फोन करतात कंप्लेन करायला. कसे आहेत आई बाबा? एकदम मजेत. आपण एकदा जाऊया ना त्यांना भेटायला, माझी खूप इच्छा आहे त्यांना भेटायची. हो नक्की जाऊन येऊया. मग या नवरात्रीत जाऊया आपण त्यांना भेटायला. हो चालेल. मनवा अगं त्यांना सुद्धा आपल्याकडे बोलव ना, त्यांना येऊन खूप दिवस झाले तिथे. हा बोलवते, पण नवरात्रीत घरी पण पूजा असते. आणि आपल्याकडे काय झालं? अशा का बघताय दोघी जणी? आपल्याकडे पण पूजा असायची ना नवरात्राची. व्हायची, पण तू गेल्यापासून 20 वर्षात पूजा झालीच नाही इथे. मग आता या वर्षी काय करायचं? काय झालंय, तुमचे उपास असतात का? गेले 20 वर्ष मी 9 दिवस उपास करते नवरात्रात. यावर्षी सुद्धा करणारेस का? हो आई, मी आता आईशी हेच बोलत होते. आता इतके वर्ष उपास केलेत ना, मग आता कशाला करायचंय? नाही केलं तर काहीच हरकत नाहीये. पण असं कसं? तसं नाही आई, पण जेव्हा करायचं होतं तेव्हा तुम्ही केलात ना, मग आता नका करू. नाही पण इतके वर्ष मी उपास करते ना, यावर्षी नाही उपास केले तर मला राहणार नाही अगं. माई आता तुम्हीच समजवा आईना. अगं तिची इच्छा आहे ना, मग करू ते तिला. ठीक आहे, पण पूजा कुठे मांडू? इथेच घरात. पण राज त्याला नाही आवडणार. हो म्हणजे राजवीरचा विश्वास नाहीये देवावर, पण त्यांनी कधीच कोणाला पूजा करण्यापासून नाही अडवलंय, त्यामुळे तुम्ही काळजी नका करू. नाही सामंत, काळजी करू नका, कमिटमेंट पूर्ण करेन मी तुमची. हो पुढच्या संडे पर्यंत मी डिलिव्हरी करतो. नाही बाकी सगळ्या विषयांवर बोलू आपण पुढच्या मीटिंग मध्ये. या थँक्यू. राजवीर जरा बोलू का? हां मला माहिती आहे या घरात जे काही चाललंय ह्याच विषयावर सारखं सारखं बोललेलं तुला आवडत नाही, पण जे काही चाललंय ना राजवीर आता ते अत्यंत चूक आहे. माहिती आहे मला. माहिती आहे तर मग काहीतरी कर ना, की आपण नुसतं पाहत बसायचंय काही करायचं नाहीये. तसं काही ठरवलं असेल तर सांग मला, बघतो. बघतो म्हणजे वेळ निघून जाईल राजवीर, खरं तर आज चांगली संधी होती तुला. कसली? समोर आलेले पेपर फाडून टाकायचे होतेस, विषय संपला असता, निर्णय झाला असता.